नमस्कार, स्वागत आहे तुमचे वनिताज रेसिपीज मराठी किचन क्वीनमध्ये। आज आपण एक वेगळी डिश बघणार आहोत। नाचणीचे सांडगे कसे करायचे। नाचणीला मोड आणून पीठ तयार करून हे सांडगे केलेले आहेत। पूर्ण व्हिडिओ नक्की बघा। चला तर मग पाहूया कसे करायचे मोड आलेल्या नाचणीच्या पिठाचे सांडगे। खूप पौष्टिक आणि गारवा देणारी डिश। सर्वप्रथम 4 वाटी नाचणीचे पीठ घ्यायचे आहे। हे पीठ कसे तयार केले याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे। त्यानंतर जेवढे पीठ आहे तेवढेच पाणी घ्यायचे आहे। म्हणजे 4 वाटी पिठासाठी 4 वाटी पाणी घेऊया। आता हे पाणी गरम करायचे आहे। बघा, उकळी आलेल्या पाण्यामध्ये चवीनुसार मीठ 2 चमचे आणि पांढरे तीळ 2 चमचे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। पापड खार अर्धा चमचा घालायचे आहे। पापड खार नसेल तर सोडा घातला तरी चालेल। आणि आता आणखी परत उकळी येऊ द्यायची। बघा, छान उकळी आलेली आहे। आता नाचणीचे पीठ यामध्ये अशा पद्धतीने व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। पीठ ओतल्यानंतर परतत राहायचे आहे म्हणजे गुठळ्या होणार नाही। खूपच सोपी आणि झटपट रेसिपी आहे। आता हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे। एकजीव करायचे आहे। अशा पद्धतीने रेसिपी आपल्या आवडत असतील तर शेअर करा, आपल्या व्हिडिओला लाईक करा। आता झाकण ठेवून हे थंड करून घ्यायचे आहे कणिक। एका परातीला तेल लावून त्यावरती परत थंड झाल्यानंतर ही कणिक काढून मळून घ्यायचे आहे व्यवस्थित। आता मळून झाल्यानंतर छोटासा गोळा घेऊन पाण्याच्या हातांनी अशा पद्धतीने छोटे छोटे सांडगे तोडून घ्यायचे आहेत। सांडगे तोडत असताना 5 बोटांच्या साहाय्याने अशा पद्धतीने टोक आले पाहिजे सांडग्याला। गोलाकार सांडगे नाही तोडायचे। अशा पद्धतीने सर्व सांडगे तयार करून घ्यायचे आहेत। लक्षात ठेवा, आपण ज्या उकळलेल्या पाण्यामध्ये हे पीठ शिजवलेले आहे त्याच पाण्यामध्ये पूर्णपणे थंड होईपर्यंत ते पीठ वाफवून घ्यायचे आहे, नाहीतर कच्चे राहील। आणि आता अशा पद्धतीने उन्हाला वाळवून घ्यायचे आहेत। 3 ते 4 दिवस हे सांडगे उन्हाला वाळवावे लागतात। वाळलेले सांडगे गरम तेलामध्ये अशा पद्धतीने तळून घ्यायचे आहेत। खूप छान फुगतात। सांडगे तळत असताना गॅस मध्यम ठेवा। एकदा तेल तापले की मध्यम गॅसवरती हे सांडगे भरपूर तळून घेऊ शकता तुम्ही।
फास्ट गॅस सोडला तर आतून कच्चे राहतील आणि बाहेरून करपतील. तयार झालेले आहेत मोड आलेल्या नाचणीचे पौष्टिक सांडगे. चला तर मग नवीन रेसिपी सोबत पुन्हा भेटूया. थँक्यू.